शिल्पाच रेसिपी मराठी खबरमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। बाहेरून दुकानातून महागडी प्रोटीन पावडर आणण्यापेक्षा आज आपण घरच्या घरी आपल्या घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने प्रोटीन पावडर बनवणार आहोत। ही पावडर आपल्या घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना उपयोगी येईल। चला तर मग आपण प्रोटीन पावडर कशी बनवायची ते पाहूया। त्यासाठी इथे आपण 1/2 किलो खारीक घेतलेली आहे आणि या सर्व खारकांमधील आपण बिया काढून घेतलेल्या आहेत। त्यानंतर इथे आपण 100 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम काजू आणि 25 ग्रॅम पिस्ता घेतलेले आहेत। 3 हिरव्या वेलचीचे आपण साल काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे केशर देखील घेतलेले आहेत। सुरुवातीला आपण बदाम भाजून घेऊयात। गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे आणि आता लो फ्लेमवरती आपण हे बदाम 1-2 ते 3 मिनिट भाजून घेऊया। तर 1-3 मिनिट झालेले आहेत आणि बदाम व्यवस्थित भाजलेले आहेत। आता हे बदाम आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यानंतर आता आपण काजू आणि पिस्ता भाजून घेऊयात। हे सुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती 1-2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचे आहेत। तर 1-3 मिनिट झालेले आहेत। काजू आणि पिस्ता व्यवस्थित भाजलेले आहेत। आता हे देखील आपण काढून घेऊयात। त्यानंतर इथे आपण एक मिक्सरचे भांडे घेतलेले आहे। आता ही सर्व खारीक आपण या भांड्यामध्ये काढून घेऊयात। ही खारीक आपल्याला मिक्सरला चांगली बारीक वाटून घ्यायची आहे। तर इथे आपली खारीक वाटून झालेली आहे। तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी खारीक पावडर तयार झालेली आहे। ही वाटलेली खारीक पावडर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू, पिस्ता, वेलची आणि केशर काढून घेऊयात। हे वाटताना आपल्याला मिक्सर पल्स मोडवर चालू करायचा आहे, म्हणजे याची व्यवस्थित पावडर तयार होते। तर इथे आपले काजू बदाम देखील वाटून झालेले आहेत। तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी पावडर तयार झालेली आहे। आता ही पावडर देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। आता ही सर्व पावडर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे आपली घरच्या घरी आपल्या घरामध्येच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये प्रोटीन पावडर तयार झालेली आहे। त्यानंतर आता ही पावडर दुधामध्ये कशी मिक्स करायची हे पाहूयात। त्यासाठी इथे आपण पातेल्यामध्ये 1 ग्लास दूध घेतलेले आहे। दूध व्यवस्थित गरम झाले की त्याच्यामध्ये 1 चमचा आपण बनवलेली प्रोटीन पावडर टाकून घेऊयात। त्यानंतर हे दूध आपल्याला 1-2 ते 3 मिनिट चांगले उकळवून घ्यायचे आहे। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही 1 चमचा साखर ॲड केली तरी देखील चालेल। तर 1-3 मिनिट झालेले आहेत आणि दूध व्यवस्थित उकळलेले आहे। पावडर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि हे दूध ग्लासामध्ये ओतून घेऊयात। तुम्ही सुद्धा या पद्धतीने घरच्या घरी प्रोटीन पावडर नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा नवीन रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।